नमस्कार, मी कृषी कन्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतीचे तसेच घरातील असे मनोरंजक व्हिडिओ पाहण्यासाठी मी कृषी कन्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये मी चिकन बनवणार आहे. तर चिकन गावाकडे किंवा मी स्वतः कसं बनवते ना तर हे दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता चिकन बनवण्यासाठी मी मसाला काढून घेतलाय. इथं आता मी मसाला दाखवते काय काय घेतलेले. तर इथं आलं घेतलेले, खोबरं घेतलेले भाजून, पुन्हा लसूण आहे, इथं कांदा भाजलेला आहे, इथं डाळ आहे आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. पण धुतल्यामुळे ना ती वरती पाणी तळायला ठेवलेली आहे. अजून कोथिंबीर म्हणजे घालायची वाटणार. तर आता आहे ना हे वाटण मी भाजून घेतले. तर थंड होईपर्यंत थांबते आणि मग हे वाटून घेते. तर चला आता आहे ना मी चिकन व्यवस्थित साफ करून घेते, पाण्याने धुवून घेते आणि म्हणजे नाही का शिजायला टाकायला. चमचा काय झाला काय माहिती. तर हे बघा आता मी ना चिकन धुवून घेतलेलं आहे चांगलं. तर आता आहे ना धुवून झालेलं आहे आणि मी याला हळद, मीठ आणि दाणा पावडर आहे ना ते व्यवस्थित चोळून असं एक 15 ते 20 मिनिटं ठेवणार आहे. त्याच्यावर ना आता कशा हळद टाकते. आणि बघा अंदाजानुसार आहे ना असं मोठं मीठ टाकते खड्याचं. चवीनुसारच टाकायचं बरं का, जास्त खारट नाही झालं पाहिजे. आणि काही सर्व आमची धनिया पावडर आहे ना तर ही वापरते मी. घरचे धने असेल तर घरचे धन्याची पावडर पण वापरते. आता हे सगळं मिश्रण टाकलेलं वरून ते सगळं असं एकजीव करून घ्यायचं. याच्यामुळे ना असं चिकन किंवा मटन कोणते असं ना एकदम भारी चव येते बरं का त्याला. प्रत्येकाला लागलं पाहिजे असं व्यवस्थित चोळायचं. तोपर्यंत चांगलं चोळून घेते मी. मसाला भाजून ठेवलाय आता मी आणि चांगलं चोळून घेतलं ना म्हणजे असंच 15-20 मिनिटं ठेवायचं आणि त्यानंतर ना शिजायला टाकायचं. बघा आपलं ओके झालेलं आहे. आता आपलं सगळं तयार झालेलं आहे. कुकर पण तापायला ठेवलेला आहे, कांदा पण चिरलेला आहे, परतायला टाकते मी आता कांदा आणि कोथिंबीर चिरायची अजून म्हणजे आपलं चिकन टाकायला. आता गॅस पेटवलाय आणि हे केलेलं आहे त्याच्यात ना कांदा परतायला टाकलाय. कांदा आहे ना चांगला परतून घेतोय आणि त्याच्यानंतर मग आपलं चिकन नाही का मॅरिनेट टाकून द्यायचं. कांदा आलेला आहे आणि लहान झालेला आहे चांगला. कांदा चांगली चव येते बरं का त्याला. बघा मस्त तरी कांदा आपला परतलेला आहे आणि चिकनला हळद मीठ लावून सुद्धा आहे ना 15-20 मिनिटं बरोबर झालेले आहे. आता याच्यामध्ये मी टाकते चिकन चांगले ना टाकल्यानंतर खालीवर करून घ्यायचं बरं का. हे पूर्ण चिकन असं परतले गेलं पाहिजे चांगलं. चिकन शिजायला टाकलेलं आहे मी. थोडंसं पाणी टाकायचं आणि ना
तोपर्यंत मी मसाला वाटून घेते. पाणी पण शक्यतो कोमटच टाकायचं बरं. मी पण पाणी कोमटच वापरते चिकन मटन पुन्हा आमटीसाठी. चिकन चांगलं मिक्स झालेलं आपलं हलवून घेतलेले खाली चांगलं. तोपर्यंत नाही तर पाणी गरम व्हायला ठेवलेलं मी दुसऱ्या गॅसवर. जास्त गरम पण नाही टाकायचं, कोमट झालं तरी पण चांगलं आहे. थोडं टाकायचं बरं, ते जास्त टाकायचं नाही तर कुकर नाही का उठू जातो कुकर म्हणून. पण आणि आता याच्यानंतर ना थोडीशी कोथिंबीर चिरायची मस्तपैकी अशी ती चिकनची भाजी तयार होणार आहे. कोथिंबीर चिरून घेते मी आता थोडीशी आणि त्यात टाकून देते म्हणजे कोथिंबीर चव येते. कोथिंबीर टाकून झालेली आता मी झाकण लावून देते. आता याच्यात 3 ते 4 शिट्ट्या घेते मी म्हणजे आपलं चिकन व्यवस्थित शिजेल. चला तर मग आता आपलं चिकन शिजलेलं आहे आणि आतापर्यंतची रेसिपी तुम्ही पूर्ण पाहिली. आणि या पुढील रेसिपी म्हणजेच मी भाजी बनवणार आहे अजून आणि बाजरीची तसेच ज्वारीची भाकरी बनवणार आहे. तर या पुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. भेटू मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.